गोवा येथून दोडामार्ग मार्गे घाटमाथ्यावर गोवा बनावटीची दारू वाहतूक करणाऱ्या विनोद धर्मात्मा दोडमणी याला ताब्यात घेण्यात आलाय। 8,10,800 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेत त्याच्यावर दोडामार्ग पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय। याबाबतची अधिक माहिती अशी की गोवा दोडामार्ग मार्गे कर्नाटक इथं गोवा बनावटीची दारू बेकायदा वाहतूक सुरू होती। दोडामार्ग वीजघर चेकपोस्टवर दोडामार्ग पोलीस राजेश गवस आणि स्थिर सर्वेक्षण पथकचे रवींद्र चव्हाण यांनी पकडली। या घटनेची माहिती पोलीस निरीक्षक निसर्ग ओतार यांना दिल्यावर घटनास्थळी जात त्यांनी दारू आणि मुद्देमाल ताब्यात घेतला। त्यात गोवा बनावटीचे भरलेले 3 बॉक्स, त्यात गोवा कॅशू फेणी असं इंग्रजी लेबल असलेली 180 मिली मापाच्या गोवा बनावटीच्या दारूनं भरलेल्या 144 प्लास्टिकच्या बॉटल जप्त करण्यात आल्या। याची किंमत 1,08,800 अशी आहे। थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।